नमस्कार, मी भारती स्वादिष्ट कुकिंगमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी बनवणार आहे चायनीजवाल्यांकडे भेटते त्याहूनही टेस्टी व हेल्दी व्हेज फ्राईड राईस, जे लहान मुलं तर खूपच आवडीने खातील। तर चला वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या रेसिपीला। हे पहा, कढई गरम करायला ठेवलंय मी। 2 चम्मच तेल टाकलेलं आहे। आता ह्याच्यात आपण हे बघा, कांद्याची पात आहे, ही शेवटला वापरायची आहे। आणि हा सफेद कांदा आहे, आपला हा नॉर्मल कांदा आहे, एक आहे हा बारीक कापून घेतला आहे। आता हे सगळं टाकायचं आहे आपल्याला। आणि इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात बारीक कापून, ते टाकायच्या आहेत। तुम्हाला जर फ्राय राईसमध्ये मिरच्या नसतील वापरायच्या तर तुम्ही स्किप करू शकता। आता हे परतूया 2 मिनटं फक्त। फास्ट गॅसवरच करायचं आहे आपल्याला, स्लो गॅसवर नाही। कांदा आपला 2 मिनटं फ्राय करून झालेला आहे। आता हे बघा, इथे मी 3 कलरच्या शिमला मिरची घेतल्यात, लालही घेतले, पिवळीही घेतले आणि हिरवीही घेतले। इथे गाजर घेतलं आहे, फरसबी घेतलं आहे आणि वल्ले वाटाणे घेतलेत। आपल्याला हे सगळे टाकायचे आहेत। आता ह्या भाज्या आपल्याला कमीत कमी 3 ते 4 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। एकदम नरमही नाही करायचे आहेत आणि एकदम कच्च्याही नाही ठेवायच्या आहेत। फक्त 3 ते 4 मिनटं फास्ट गॅसवर शिजवून घ्यायच्या आहेत ह्या भाज्या। हे पहा, 3 ते 4 मिनटं भाज्या छान परतून झालेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही। आता आपण ह्याच्यात भात टाकायचं आहे। हे बघा, हे बासमती राईस आहे, मी अगोदरच उकळून ठेवलेले आणि पूर्णपणे पाणी काढून घेतलेलं आहे। आता हे आपल्याला टाकायचे ह्याच्यात आणि लगेच ह्याच्यात 2 चम्मच सोया सॉस टाकायचे, 1 चम्मच विनेगर, 1 चम्मच काळी मिरीचं पावडर, अर्धा चम्मच जिरं पावडर, चवीप्रमाणे मीठ। आता हे सगळं मिक्स करायचं आहे। हे पहा, आपला मस्त व्हेज फ्राईड राईस म्हणून तयार आहे। आता ह्याच्यात आपण कांद्याची पात टाकायची आहे थोडीशी, मिक्स करायचं आहे पुन्हा। आपला फ्राय राईस तयार आहे सर्व करण्यासाठी। रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा। आणि हो, बाजूला बेल आयकन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजेच मी नवीन रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केले की सगळ्यात आधी तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल। तर चला भेटूया पुढच्या रेसिपीसोबत। तोपर्यंत खाऊन पिऊन स्वस्थ रहा। बाय बाय।